आवड असली की सवड मिळते आणि सवड मिळाल्यावर अशक्य गोष्टीही शक्य होतात. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे कोपर्डे सत्तरीच्या नमन धावस्कर. गरिबांविषयी, विशेषतः ग्रामीण स्त्रियांविषयी खूप कळवळा असलेल्या नमन या सरकारी कर्मचारी आहेत. गेली 17 वर्ष त्या पाणी पुरवठा विभागात कार्यरत आहे. सावित्रीबाई फुलेंच्या कार्याविषयी खेड्यापाड्यात जनजागृती करणे हा ध्यास मनी बाळगून त्यांनी वाटचाल सुरू केली. कातकरी मोहिमेअंतर्गत वानरमारी समाजासाठी त्यांचे कार्य अलौकिक आहे. या समाजाला आरोग्य आणि शिक्षणासोबत मूलभूत सुविधा मिळवून देण्यासाठी त्यांचे विशेष प्रयत्न आहेत. स्वच्छता, सॅनिटरी पॅडबाबत समाजात जनजागृती करण्यावर त्यांचा विशेष भर. सावित्रीच्या या लेकीला आमचे अभिवादन.